आजची ही धोंडे जेवणाची थाली आहे। आज सवासनींचं जेवण होतं हे ते सर्व मैत्रिणी आलेल्या आहेत। आमचं बीसी मंडळ आहे हे। आमच्या ग्रुपमध्ये जरी लहान मोठ्या असल्या तरी आम्ही खूप एन्जॉय करतो। येथे पहा, मस्तपैकी आम्ही अशा पद्धतीने रील बनवत असतो आणि खूप सगळी मस्ती करतो। आणि माझा वाढदिवस होता त्यामुळे सगळ्यांनी बर्थडे पण माझा चांगला जोरदार साजरा केला। नेहमीपेक्षा हा बर्थडे माझा चांगला लक्षात राहणारा आहे। सगळ्यांनी मिळून माझा वाढदिवस जोरात साजरा केला। औक्षण पण केलं सगळ्यांनी माझं आणि सोबत एक मस्तपैकी गिफ्ट पण दिलं रेसिपी करण्यासाठी। सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद।